स्वागत आहे सर्वांचं. आज आपण पाहणार आहोत शेवयांची खीर. तर खूप अशी सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. खूप टेस्टी अशी ही खीर तयार होते. चला तर मग बघूया. त्यासाठी इथे सर्वप्रथम पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर यामध्ये मी बदाम, काजू आणि पिस्ता याचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला खमंग होईपर्यंत भाजायचे आहेत. थोडीशी ब्राऊन शेड त्याला आली पाहिजे, म्हणजे खीर खाताना ते मस्त असे कुरकुरीत आपल्याला लागतात. तर आता इथे ब्राऊन शेड आलेले आहे ड्रायफ्रूट्सला. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा बाउल शेवया टाकायच्या आहेत. ज्या मार्केटमध्ये बारीक अशा शेवया मिळतात त्या शेवया मी इथे वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसचे शेवया इथे वापरू शकता. या मस्त अशा खरपूस थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित भाजल्यामुळे त्या खिरीमध्ये मस्त अशा सुट्या होतात आणि जास्त चिकटत नाहीत आणि खीरही खायला छान लागते. शेवया आता व्यवस्थित भाजून तयार आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचं आहे. फुल फॅट दूध आहे हे, ते मी याच्यामध्ये यूज केलेलं आहे. तसेच आपल्याला पूर्ण याच्यामध्ये फक्त दूधच नाही घालायचं, कारण की जास्त दूध घातल्यामुळे खीर ही थोड्या वेळाने घट्ट होते. त्यामुळे इथे आपण पाण्याचाही वापर करणार आहोत. तर इथे मी 1 कप पाणी घालत आहे. पाणी घातल्यामुळे खीर जी आहे ती मस्त अशी पातळसुद्धा राहते आणि थोड्या वेळाने जरी खाल्ली तरी ती जास्त घट्ट होत नाही आणि टेस्टही दुधाच्या खिरीसारखीच चांगली लागते. त्याच्यात काहीही बदल होत नाही. त्यानंतर इथे 2.5 चमचे साखर मी टाकलेली आहे. त्याचबरोबर 3 वेलची मी इथे कुटून टाकलेल्या आहेत. वेलचीनंतर इथे चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. मिठाने मस्त अशी चव येते आपल्या खिरीला, त्याच्यामुळं मीठ इथे मी टाकलेलं आहे. आता हे पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि एक उकळी काढून गॅस आपल्याला बंद करायचा आहे. चला तर मग आता इथे आपली खीर रेडी झालेली आहे. मी इथं सर्विंग बाउलमध्ये खीर सर्व करत आहे. तर या पद्धतीने तुम्ही खीर बनवून बघितली तर नक्की तुम्हाला आवडेल. खूप सोपी अशी कृती आहे आणि खूप छान अशी टेस्टी खीर लागते आणि जे ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत तेही क्रंची लागतात खाताना. त्याच्यामुळे नक्की ही खीर तुम्ही करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.